तर मित्रांनो, घरगुती उपाय या ऑफिशियल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। मित्रांनो, आज आपण एक अतिशय साधा सोपा उपाय पाहणार आहोत। पावसाळ्यातील जे इन्फेक्शन आहे आणि व्हायरल इन्फेक्शन जे आपल्यावर अटॅक करतात आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्दी, खोकला, घसादुखी यासारख्या ज्या समस्या जाणवतात, यावरती एक साधा सोपा घरगुती उपाय करून या सर्व समस्या आपण घालू शकतो। आपल्याला कुठलेही अँटिबायोटिक्स घ्यायची गरज नाही किंवा डॉक्टरकडे जायची गरज नाही। पावसाळ्यातील दिवसांमध्ये आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं। मुलांची सर्दी असेल, घसादुखी असेल, खोकला किंवा रात्रीच्या वेळी मुलांचं नाक चोंदणं असेल, या सर्व समस्यांवरती हा एक अतिशय रामबाण असा उपाय आहे। हा जर उपाय तुम्ही केला तर या सर्व समस्या चुटकीसरशी दूर होतील। तर मग बघूया कशा पद्धतीने करायचा आहे हा उपाय। त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करून व्हिडिओला एक लाईक नक्की द्या। या उपायासाठी आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातीलच काही महत्त्वाच्या वस्तूंचा वापर करायचा आहे। सर्वप्रथम तुम्ही या स्क्रीनवरती पाहू शकता, आपण हळदीचा वापर या ठिकाणी करणार आहोत। हळदीच्या औषधी गुणधर्मामुळे पुरातन काळापासून हळदीचा वापर आपल्या स्वयंपाकगृहामध्ये केला जातो। हळद जर आपण सेवन केली तर हळदीमुळे आपलं रक्त शुद्ध होतं। हळद ही जंतुनाशक आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीफंगल आहे आणि त्यामुळे या हळदीच्या वापराने आपले सर्व इन्फेक्शन दूर होण्यास मदत होते। दुसरा जो पदार्थ आपण यामध्ये वापरणार आहोत तो आहे गूळ। गूळ हा सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचा आहे। गुळाने रक्तवृद्धी होते आणि त्यामुळे जे जे गोड पदार्थ आपण बनवणार आहोत त्यामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर आपण निश्चितच करावा। मध्ये गुळाचा वापर केल्याने हळदीचा जो कडसरपणा आहे तो सुद्धा यातून दूर होण्यास मदत होणार आहे। तिसरा आणि महत्त्वाचा घटक आहे तूप। या ठिकाणी आपण गावठी तुपाचा वापर यामध्ये करणार आहोत। तुपाने जो घसा आहे तो एकदम ओलसर राहतो आणि घशाचा जो कोरडेपणा आहे तो दूर होतो। त्याचबरोबर हळदीमध्ये तुपाचा वापर केल्याने हळदीची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ती सुद्धा वाढण्यास मदत होते। एका वेळी वापर करायच्या मिश्रणामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपण एक चिमूटभर गूळ घेतलेला आहे। गूळ हा थोडासा किसून घ्यायचा आहे किंवा बारीक करून घ्यायचा आहे आणि यामध्ये तेवढीच हळद म्हणजेच एक चिमूटभर हळद आपण या ठिकाणी घेणार आहोत। आणि गुळाचं प्रमाण सारखं ठेवल्याने जास्त कडसरपणा या मिश्रणाला येणार नाही। यानंतर तिसरा जो घटक आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे तो आहे गावठी तूप। गावठी तुपाचं प्रमाण अतिशय कमी तुम्ही या ठिकाणी घ्यायचं आहे। तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अशा पद्धतीने आपण हे तूप घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला आपल्या बोटांनी एकत्र करायचं आहे किंवा जास्त मोठ्या प्रमाणात जर तुम्ही हे मिश्रण करत असाल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे मिश्रण एकदा फिरवून घेऊ शकता। हा जो उपाय आहे हा दिवसातून तुम्हाला 3 वेळा करायचा आहे। रात्री झोपण्याच्या अगोदर, सकाळी उठल्यानंतर आणि दुपारी, अशा पद्धतीने दिवसातून 3 वेळा हा उपाय केल्याने तुमच्या छातीमध्ये कितीही प्रकारचा कफ जरी असेल तरी तो कफ बाहेर पडण्यास मदत होणार आहे। तुमची सर्दी तात्काळ निघण्यास मदत होणार आहे। त्याचबरोबर घशाचं इन्फेक्शन जरी असेल तरी ते कमी होणार आहे। रात्री झोपेमध्ये मुलांचं जर नाक चोंदत असेल तर हे जे गावठी तूप आहे, हे गावठी तुपाचे एक एक थेंब तुम्ही मुलांच्या नाकामध्ये टाकू शकता किंवा नाकाच्या वरच्या बाजूने सुद्धा तुम्ही लावू शकता आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मुलांचं नाक चोंदण्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा अतिशय कमी होणार आहे आणि त्यांना शांत झोप ही लागणार। त्यामुळे सर्दी, घसादुखी, खोकला आणि कफ यांसारखे पावसाळ्यातील इन्फेक्शन जर तुम्हाला दूर ठेवायचे असतील तर हा उपाय तुम्ही अवश्य करा। आणि हा उपाय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की हा उपाय तुम्हाला कसा वाटला। हा उपाय तुमच्या प्रियजनांना सुद्धा सुचवा। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन घरगुती उपायांसह। तोपर्यंत स्वस्थ रहा, निरोगी रहा। धन्यवाद।